सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। दिवंगत सुधाताई कामत शाळा नंबर 2च्या शिष्यवृत्ती परीक्षेतील ऐतिहासिक कामगिरीचं कौतुक करण्यासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांनी शाळेला भेट दिली। सर्व मुलांचे त्यांच्या पालकांचं भेटवस्तू देऊन कौतुक केलं। तर शाळा इमारतीचे रखडलेलं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्याची ग्वाही शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांनी दिली। कोकण साधने याबाबतचे वृत्त केल्यानंतर त्यांनी दखल घेतली आहे। प्रितेश राऊळ यांनी या शाळेनं केलेली ही कामगिरी इतर सर्व शाळांसाठी प्रेरणादायी आहे। तसंच इमारतीचं रखडलेलं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू असं सांगितलं। कोकण साधने याबाबतचं वृत्त केलं होतं। शाळेचे 14 विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक ठरलेत आणि त्यातला एक विद्यार्थी हा जिल्ह्यात पहिला आलाय आणि राज्यात 9वा क्रमांक त्याने प्राप्त केलाय। जिल्हा परिषद शाळेची मराठी शाळेची ही ऐतिहासिक कामगिरी आहे आणि या कामगिरीबाबत बोलण्यासाठी या शाळेचे शिक्षक ज्यांनी या विद्यार्थ्यांवर मेहनत घेतली, हा निकाल लावण्यासाठी प्रयत्न केले, असे सगळे शिक्षक इथे आहेत। या शाळेचे मुख्याध्यापक बांदिवडेकर सर आहेत। सर, काय सांगाल, आज तुमच्या शाळेनं एक ऐतिहासिक असा निकाल जिल्ह्यात लावलेला पाहायला मिळतोय, राज्यात तुमची मुलं चमकली, या निकालाबद्दल काय सांगाल? खूप आनंद होतोय। सर्वप्रथम आपले आभार की एवढ्या मोठ्या कामगिरीनंतर कोकण साध लाईव्हने आमची दखल घेतली आणि इथपर्यंत आलात। अगदी ऊर अभिमानाने भरून आलं आहे की सावंतवाडीचं नाव आज या सुधाताई कामत शाळेमुळे संपूर्ण राज्यात संपूर्ण जिल्ह्यात ह्याचं नाव झालं। त्यामुळे आम्ही सर्व शिक्षक, आमची व्यवस्थापन समिती, आमचा पालकवर्ग, त्याचप्रमाणे शिक्षणप्रेमी ह्या सगळ्या सावंतवाडीतले माजी विद्यार्थी या सगळ्यांचा ह्यामध्ये खालीचा वाटा आहे। शिक्षक म्हणून जरी आम्ही राबलो असलो तरीसुद्धा जे आमच्या बाकी पाठबळ उभं आहे ते खूप महत्त्वाचं आहे। सगळ्यामध्ये आमची मुलं आणि आमचे पालक यांचं योगदान खूप मोठं आहे याच्यामध्ये। या सावंतवाडी तालुक्याचा सुपुत्र आहे मी, ह्या तालुक्यात जन्म झाला माझा। त्यामुळे कसं असतं, जर शिक्षकांनी आम्ही ठरवलं की आपण काहीतरी प्रवाहापेक्षा वेगळं चालायचं, वेगळं वागायचं, वेगळं काहीतरी घडवायचं, जिल्ह्यावर शाळा बंद पडणार नाही। माझं स्वतः तर माझ्या स्टाफचं एक कौतुक करतो मी की आम्ही एक ब्रीदवाक्यात धरून काम करतो आहे की देहाचा ध्यास लागला म्हणजे कामाला त्रास वाटत नाही। आज सगळे आम्ही स्वप्न बघतो, केव्हा तरी आज आमच्या राज्यात 9वा विद्यार्थी आलेला आहे, आराध्य अमोल आपटे। आम्ही स्वप्न बघतो सगळे की ह्या सावंतवाडी नंबर 2चा विद्यार्थी पुढच्या 5 वर्षात राज्यात पहिला असावा, हे स्वप्न होऊन घेऊन चालतो आहे आम्ही। त्यामुळे ध्येय आम्ही धरले सगळ्यांनी मनात, त्यामुळे आम्हाला कामाला त्रास वाटत नाही। आणि भविष्यात जिल्ह्यावर शाळा जर टिकवायची असेल तर जर आम्ही सगळ्या आपल्या जिल्ह्यात सगळ्या शिक्षण जर काम चांगलं केलं तर हे अशक्य नाही आहे, शाळा टिकणार। उलट मी हे स्वप्न बघतोय की सावंतवाडी सगळ्या ज्या खाजगी शाळा त्या बंद करायचा माझा विचार आहे। फक्त आमचं बांधकाम सुरू होऊ दे, मग सगळ्या शाळा बंद सुद्धा करत ताकद माझ्या मनगटात आणि माझ्या सगळ्या स्टाफमध्ये आहे। शब्द मी तुम्हाला देते या निमित्ताने। तर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत म्हणाले, जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी या शाळेतील सर्व पालक, शिक्षक, विद्यार्थी एकजुटीने काम करतील। त्यामुळे जे भव्य दिव्य यश शाळेनं मिळवलं आहे असं सांगितलं। जर तुम्ही राज्यात आलात तर आमचा तो सुवर्ण काळ असा ठरावा आणि तो असं मी आपल्या सरस्वती देवीच्या प्रार्थना करतो। आणि इथेही घोषणा ही करतो की या सर्वांचे प्रतिनिधी, या विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी, या पालकांचे प्रतिनिधी, सर्व शिक्षकांचे प्रतिनिधी म्हणून या शाळेच्या मुख्याध्यापकांचा आमच्या जनरल बॉडीच्या सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये सर्वांच्या 50 जिल्हा परिषद सदस्यांच्या साक्षीनं आणि सर्व अधिकाऱ्यांच्या साक्षीनं तिथं जाहीर सत्कार आम्ही करणार आहोत। जेव्हा आमची जिल्हा परिषदेची बॉडी तिथं जनरल बॉडी असेल तेव्हा तुम्हाला सन्मानाने बोलवणं येईल। तिथं तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मग सीओ साहेब असतील, ॲडिशनल सीओ असतील, सर्व आम्ही पदाधिकारी असो, 50 जिल्हा परिषद सदस्य असणार आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सगळे खाते प्रमुख असणार, पत्रकार असणार। या सर्वांच्या समोर तुमचा आदर्श संपूर्ण जिल्ह्यातल्या पालकांनी, जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी आणि जिल्ह्यातल्या शिक्षकांनी गावा, त्यांना प्रोत्साहन मिळावा म्हणून हा आशीर्वाद रूपी तुमचा सत्कार तिथं होणार आहे, तो तुम्ही स्वीकारण्यासाठी यावं। आणि या शाळेसाठी जी काय कमतरता आहे तिथं आम्ही खंबीरपणे तुमच्या मागे उभं राहू। मगाशी सभापती साहेबांनी सांगितलं आहे की 69 केंद्र प्रमुख गेले 7 ते 9 वर्ष खाली होते, रिक्त होत्या जागा, त्या आमच्या याच्यामध्ये कार्यकाळामध्ये 2 महिन्याच्या आत 69 केंद्र प्रमुख आम्ही पारदर्शकपणे कुणाचाही एक पैसा न घेता
पारदर्शक रीतीने तो आम्ही भरला आहे. उरलेली जी 30 मुलं आहे, 30 आपले 29 किंवा 30 केंद्रप्रमुख आहेत, ते सुद्धा पारदर्शक रीतीने भरण्यात येतील. त्याच्यात आमचा एवढा हे आहे की जिल्ह्यातले जास्तीत जास्त केंद्रप्रमुख व्हावे म्हणून आम्ही तो जरा 1-1.5 महिना कार्यकाल पुढे घेतलेला आहे. कारण आता जे परीक्षा लांबली, त्यांची परीक्षा झाल्यानंतर, त्यांचा रिझल्ट लागल्यानंतर आपल्या जिल्ह्यातल्या शिक्षकांना त्याच्यात वाव मिळेल म्हणून आम्ही 1-1.5 महिना घेतलेला आहे. आणि हा केंद्रप्रमुख तिथं भरल्यानंतर त्या होणाऱ्या रिक्त ज्या काही जागा असतील आणि इतर जागा, याच्यात जवळजवळ 350 हे शिक्षक आम्ही सरळ पोर्टलद्वारे आम्ही परत ते भरणार आहोत. आणि संपूर्ण जिल्ह्यात शिक्षकांची कमतरता राहणार नाही. आता जर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितला तर सगळे पदवीधर शिक्षक भरलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली एकही शाळा नाही जिथं पदवीधर शिक्षक खाली आहे. हे सगळं तुमचे आशीर्वाद आहेत, पालकांचे आशीर्वाद आहेत. आमच्या नेते सन्माननीय राणेसाहेब असतील, नितेशजी राणेसाहेब असतील, दीपकभाई असतील, निलेश राणेसाहेब यांच्या पाठिंबामुळे आम्ही समाजकार्य आणि चांगली घडवड करत आहोत. असंच आपलं सहकार्य तुमचं आमच्या पाठीशी ठेवा, आशीर्वाद ठेवा. परत एकदा सन्माननीय व्यासपीठ आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन येतेच थांबतो. मुलांसोबत शाळेतील सर्व शिक्षकांचा सन्मान त्यांनी केला. यावेळी वाफोली उपसरपंच गवस, अखिल महाराष्ट्र शिक्षक संघ राज्य उपाध्यक्ष मल देसाई, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, नंदू गावडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अजित सावंत, उपाध्यक्ष मीना दाभोलकर, केंद्रप्रमुख कमलाकर ठाकूर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापक तेजस विश्वनाथ बांदेवडेकर यांनी केलं.